या वर्षी दिवाळीत काय केलंस? मी मुंबईत गेलोय. आणि तू? मी पण. कल्याण. मी पण गेलोय. विरार. एक विरा माऊली तू. विरार आहे ना मुंबई पासून 5 स्टेशनला लांब असा. आणि कल्याण का जवळ? हा थांब तुका मोजून दाखवतो. रवान देत. कल्याण आणि विरार दोनवले मुंबईत असत. हा बाकी फटाके फोडलंस? तुका माहिती येणार रे, माका फटाके आवडत नाहीत. पण आमचो चुलतो 4000चे फटाके घेऊन इलो. साधे सुधे नाय, सगळे वर आकाशात फुटणारे. मज्जा नुसती. आमच्याकडे उलटा. म्हणजे? अरे माझे चुलत्याकच फटाके फोडूक आवडत नाही, म्हणून मी आहे ना मुंबईच्या मैदानात गेलोय. अरे तुका काय सांगू, ते खाली पडलेले फटाके सुद्धा 7-8 हजाराचे असतात. तेच फोडा नेलंय, मज्जा केलंय. भारी. हा रे. तू फराळ खाल्लंस? फराळ? अरे माझी चुलतीच विकता फराळ, घरगुती फराळ. बागवे फूड्सच्या नावाखाली. आणि जो विकलो गेलो नाही ना, तो माका खाऊक लागलो. सकाळ दुपार संध्याकाळ नुसतो फराळ. इटम ना नुसती. आमच्याकडे वेगळा. म्हणजे? माझ्या चुलतीकच फराळ बनवूक येणार नाही. अरे पण माझ्या चुलत्याक ऑफिस मधनं 4-5 मिठाईचे बॉक्स गावले होते. काय बोलतोस? अरे मग बंगाली मिठाई, काजू कतली. काजू कतली? हो, मोतीचूरचे लाडू आणि काय तर सोन पापडी, बरीच मिठाई गावली होती रे. नशीब काढलंस रे. काय नाही रे, एका वेळेनंतर ताखाऊक पण कंटाळू येता म्हणून बाजूवालीकडे गेले आणि थैसून चकली खाऊन इलय. पण माझ्या चुलतीक आवडला नाही म्हणून तिने मारल्यान माका. कित्याक? बाजूवरची चकली खाल्लेस म्हणान? नाही, तिची तारीफ केलंय म्हणान. शी, हे धंदे करतस? चकलीची तारीफ केलंय रे. अच्छा. बाकी शॉपिंग केलंस की नाही? मी ते नवीन कपडे पण घेतलंय. शर्ट वर जॅकेट आणि हे बूट्स पण. हम आपके हे कोणच्या प्रेमची कॉपी केलंस ना? वय. दादरच्या पुलाखाली घेतलंस ना? वय. शिट यार, आता 2-2 प्रेम होतले. शिट. बरा. हळदी कुंकवातलं प्रेम तू आणि गॅदरिंग मधलं प्रेम मी. वर्गात एकच माधुर्या. पण माका निशा आवडता. बाकी दिवाळी एकदम मस्त गेली. हो, तर म्हणतात ना, तुमका चतुर्थी साजरी करूची असतात तर कोकणात, आणि दिवाळीत लाइटिंगची रोषणाई अनुभवायची असतात तर मुंबईत. वय रे मेल्या, चल मास्तराने अभ्यास दिलो हा दिवाळीचो. अरे हा, कागदाचं ससो करूचो. असं कसं करूचो? चल कसं तरी करूया. चल. हा चल, मस्त ससो करूया. पुढच्या वर्षी मी जोगेश्वरीच्या मामाकडे जातले. आणि मी भांडूच्या मामाकडे. ससा आता करायचा कसा? कागदाचा